मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण फ्रिक्शन किंवा ज्याला घर्षण म्हणतात ते चॅप्टर बघूया। ठीक आहे, तर बघा, घर्षण म्हणजे काय पहिल्यांदा समजून घ्या। तर समजा दोन पृष्ठभाग आहे, एक हा पृष्ठभाग आणि एक दुसरा पृष्ठभाग। जर ते एकमेकांवर घासलेत, बरोबर आहे, तर काहीतरी हीट निर्माण होते, उष्णता निर्माण होते, बरोबर आहे। ती कशामुळं? घर्षणमुळं। तर जाणून घेऊया घर्षण नेमकं म्हणजे काय असतं। बघा, एक समजा पृष्ठभाग आहे, ठीक आहे, एक पृष्ठभाग आहे, एक जमीन। पृष्ठभाग म्हणजे एक जमीन किंवा सरफेस जे असेल ते। आपण त्याच्यावर एखादी वस्तू ठेवतोय, ठीक आहे, याप्रमाणे एक वस्तू ठेवली त्याच्यावर। आता आपण काय करतोय? याला बल लावतोय, ठीक आहे, याला लावतोय आपण एक बल, या डायरेक्शनने आपण बल लावतोय, ठीक आहे। फोर्स लावला आपण किंवा बल लावला। आता बल लावल्यानंतर ती काय होईल? ते समोर सरकण्याचा प्रयत्न करेल, बरोबर आहे, ती समोर सरकेल, बरोबर आहे, म्हणजे आपली जी पोझिशन आहे पोझिशन चेंज करण्याचा प्रयत्न करेल, ठीक आहे। याप्रमाणे ती आता या ठिकाणी होती, आता ती दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर झाली आहे। तर आपण इथनं बल लावलाय आणि एवढं अंतर काय झालं? तिने क्रॉस केलाय, ठीक आहे। आपण x मानू या अंतराला, म्हणजे बल लावल्यामुळे, हा बल लावल्यामुळे तो काय झाला? इतक्या अंतरावरती डिस्प्लेस झाली किंवा मूव्ह झाली किंवा तिचं विस्थापन झालं, बरोबर आहे। हे काय त्याचं? विस्थापन। विस्थापन। आता हे बघा काय झालंय, फोर्स लावल्यामुळे तिचं काय झालं? विस्थापन झालं। म्हणजे आपण जितकाही फोर्स लावला असेल ती एकदम लगेच समोर गेली का? नाही, लगेच समोर नाही गेली ती। पहिल्यांदा काय झालंय? इथे बघा, ही या सरफेसला काय झाली आहे? टच आहे इथे, बरोबर आहे, या सरफेसला इथे टच आहे। या सरफेसने म्हणजे या पृष्ठभागाने या बॉडीवर काय लावलं असेल? फ्रिक्शन बल लावलं असेल, बरोबर आहे। म्हणजे समोर जाण्याकरता, म्हणजे या बलला ती काय करणार? अपोज करणार, बरोबर आहे। या बलला ती काय करणार? अपोज करणार, विरुद्ध बाजूने रेजिस्ट करणार। तो बल, हा बल जो असतो समोर जाण्यापासून, म्हणजे या बलला जो रेजिस्ट करतो दुसऱ्या साईडने, तो बल म्हणजे फ्रिक्शनल फोर्स। तो कोणता असतो? फ्रिक्शनल फोर्स, ठीक आहे। हा आपण लावलेला बल आणि बॉडीने समोर जाण्यापासून स्वतःला रोखला, तो बल म्हणजे कोणता? फ्रिक्शनल फोर्स। तर सरफेस मध्ये आणि बॉडीच्या वेट मध्ये असतो, ठीक आहे। आता दोघांचा संबंध आपण पुढे बघूया नेमकं काय असतो। आता बघा, फ्रिक्शन हा झाला बल आपण लावलेला, आपण याला बल म्हणू किंवा याला प्रेरणा म्हणू, ठीक आहे। प्रेरणा, मी F च्या ठिकाणी इथे P चा वापर करतो जेणेकरून तुमचं कन्फ्युजन टळेल। प्रेरणा, ठीक आहे। आणि हा झाला फ्रिक्शनल फोर्स, हा झाला फ्रिक्शनल फोर्स। आता लक्षात घ्या, बल आणि फ्रिक्शनल फोर्स नेहमीच काय करतं? आपण लावलेल्या प्रेरणेला फ्रिक्शनल फोर्स काय करतो? अपोज करतो, ठीक आहे। तर हे झालं बल आणि फ्रिक्शन मधली थोडी माहिती। आता जाणून घेऊया, परत हाच बॉक्स आपण घेतोय, ठीक आहे, आणि एक फॉर्म्युला येतो वर्कचा, ठीक आहे। वर्क किंवा कार्य, वर्क किंवा कार्य। वर्क म्हणजे काय? लावलेली प्रेरणा, बरोबर आहे, लावलेली प्रेरणा गुणिले झालेलं विस्थापन, फोर्स इंटू किंवा प्रेरणा गुणिले विस्थापन, असं म्हणू शकतो आपण वर्क किंवा कार्य। तर बघा, आता जर हा बॉक्स या ठिकाणावरून समोर सरकलाच नाही, ठीक आहे, समोर सरकलाच नाही, म्हणजे आपण बल लावतोय तिथे, परंतु हा इथून या ठिकाणावरून काय झालाय? समोर हल्लाच नाही। म्हणजे आपण जितकं बल लावतोय तितकंच बल काय करून राहिलाय? फ्रिक्शनल फोर्स, म्हणजे एक असा बल जो आपल्या लावलेला बल एवढाच आहे। म्हणजे दोघांची व्हॅल्यू काय? सेम आहे। दोघांची व्हॅल्यू सेम असल्या कारणाने हा बॉक्स जागचा हलत नाहीये, ठीक आहे, जागचा हलत नाही आहे। त्याच्यानंतर येतं याच बेसिसवर एक डेफिनेशन, ती म्हणजे लिमिटिंग फ्रिक्शन, ठीक आहे, लिमिटिंग फ्रिक्शन। आता लिमिटिंग फ्रिक्शन म्हणजे काय? सीमांत घर्षण, सीमांत घर्षण। आता बघून समजून घ्या हे काय आहे। बघा, वस्तूला तिच्या जागेवरून हलवण्याकरता, म्हणजे आता इथे वस्तू आहे, हिच्या जागेवरून हिला हलवण्याकरता जो काही बल लागतो, जो काही फ्रिक्शन लागतो, फ्रिक्शनल फोर्स लागतो, त्याला काय म्हणायचं? लिमिटिंग फ्रिक्शन। त्याला काय म्हणायचं? लिमिटिंग फ्रिक्शन। म्हणजे वस्तू आपल्या जागेवरून दुसऱ्या जागी ट्रान्सफर करण्याकरता, तिचं थोडंसं विस्थापन करण्याकरता लागणारा बल म्हणजे कोणता? फ्रिक्शनल, लिमिटिंग फ्रिक्शनल फोर्स, ठीक आहे। तर वस्तू आता इथे आहे आपली, थोडंसं ती आपल्याला किती बल लावावं लागेल तिला या ठिकाणाहून थोडीशी तरी पुढे सरकवण्याकरता, तीच काय असते? त्याचं लिमिटिंग फ्रिक्शन असतं, ठीक आहे। हे झालं लिमिटिंग फ्रिक्शन।
आता बघूया आपण घर्षणाचे प्रकार. ठीक आहे, घर्षणाचे प्रकार. तुम्हाला घर्षण म्हणजे समजलं असेलच, एक अपोजिट साइडने लागलेला फोर्स म्हणजेच काय असतो, घर्षण असतं. ठीक आहे, तर आता बघूया फ्रिक्शनलचे प्रकार म्हणजे घर्षणाचे प्रकार. तर दोन प्रकार असतात बघा. एक असतं, समजा तर वस्तू एका ठिकाणी आहे, समजा एक वस्तू प्लीज परत घेऊया, एक वस्तू एका ठिकाणी आहे आणि एक वस्तू समजा मूव्ह होत आहे. ठीक आहे, म्हणजे ही मूव्ह होऊन राहिली आहे, फिरत आहे. त्या प्रकारावर याचे दोन प्रकार पडतात. एक असतं स्थितीज घर्षण आणि दुसरं येतं गतीज घर्षण. ठीक आहे, गतीज. एक स्थितीज घर्षण आणि एक गतीज घर्षण. ठीक आहे, स्थितीज म्हणजे काय, तर ती एका ठिकाणी आहे. ठीक आहे, वस्तू एका ठिकाणी आहे, एका ठिकाणी. ठीक आहे, स्टॅटिक फ्रिक्शन ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये, स्टॅटिक फ्रिक्शन. ठीक आहे, आणि गतीला म्हणतात डायनामिक फ्रिक्शन. डायनामिक फ्रिक्शनचे परत तीन पार्ट पडतात बघा. एक असतं पडतात. ठीक आहे, तर पहिलं येतं रोलिंग. ठीक आहे, रोलिंग फ्रिक्शन म्हणूया आपण, रोलिंग फ्रिक्शन. त्याच्यानंतर रोलिंग स्लायडिंग, नंतर येतं स्लायडिंग फ्रिक्शन. ठीक आहे, आणि तिसरं येतं पिव्होट फ्रिक्शन. ठीक आहे, आता तीन समजून घेऊ हे नेमकं काय असतात. रोलिंग फ्रिक्शन, समजा बघूया, हा पृष्ठभाग आहे, या पृष्ठभागावर एखादी वस्तू काय होऊन राहिली आहे, रोल होऊन राहिली आहे. बरोबर, ही काय होऊन राहिली आहे, रोल होऊन राहिली आहे. याला म्हणायचं रोलिंग फ्रिक्शन. त्यानंतर समजा एखादा पृष्ठभाग दुसऱ्या पृष्ठभागावरून स्लाइड होत आहे. बरोबर आहे, स्लाइड होऊन राहिला आहे, त्याला म्हणायचं स्लाइडिंग फ्रिक्शन. आणि पिव्होट फ्रिक्शन म्हणजे असं फ्रिक्शन, समजा तुम्हाला बेरिंग वगैरे माहिती आहे. बेरिंग कसं असतोय का, समजा या प्रकारे बेरिंग असणार, बेरिंग आणि एक शाफ्ट असणार. ठीक आहे, या बेरिंग आणि शाफ्ट या प्रकारे पकडल्या राहतात आणि या दोघांमधलं फ्रिक्शन जे असतं तिला म्हणतात पायवोट फ्रिक्शन. ठीक आहे, पायवोट फ्रिक्शन. किंवा सेकंड एक्झाम्पल असं म्हणूया आपण, एका ठिकाणी काय केलं आपण, दोन वस्तू काय टाईट केल्या, म्हणजे इथे पकडून ठेवल्या आहेत दोन वस्तू. ठीक आहे, या प्रकारे फॉर एक्झाम्पल समजा दोन पेन आहेत, आपण या ठिकाणी काय करून ठेवल्यात, पकडून ठेवले आहेत. तर या ठिकाणचं फ्रिक्शन म्हणजे काय म्हणू शकतो आपण, त्याला पायवोट फ्रिक्शन म्हणू शकतो. तर ठीक आहे, तर हे झाले तीन प्रकार. तर आता समजून घेऊया गतीज आणि डायनामिक मधले थोडंसं बेसिक. तर स्थितीज फ्रिक्शन म्हणजे काय, जेव्हा वस्तू काय असते एका ठिकाणी असतं. ठीक आहे, आपली एखादी वस्तू आहे आणि ही काय एका ठिकाणी आहे, एका ठिकाणी आहे म्हणजे ही वस्तू काय करताय, हिचं जे वेट आहे ते काय लावताय, या पूर्णच्या पूर्ण पृष्ठभागाला लावत आहे. बरोबर आहे, आणि आपण एका जमिनीवर उभं का राहतोय, समजा एका ठिकाणी आपण उभं राहतोय, एखाद्या ठिकाणी आपण उभं राहतोय, एका ठिकाणी आपण उभं का राहू शकतो, कारण जितकं वेट आपण जमिनीवर त्या पृष्ठभागाला लावून राहिलो आहे तितकंच वेट काय होणार आहे, अपोजिट वेट म्हणतात त्याला. हे बघा, हे झाली वेट आपलं, तर हे झाली रिॲक्शन फोर्स जो असतो ते जमीन आपल्यावर लावतं, म्हणून ते आपण त्या पृष्ठभागावर उभं राहू शकतो. ठीक आहे, ही या ठिकाणी थांबली आहे, कारण थांबली अवस्थेत आहे, स्थितीज आहे, हालचाल करत नाही आहे, कारण इथे काय आहे, स्टॅटिक फ्रिक्शन आहे किंवा स्थितीज फ्रिक्शन आहे. म्हणजे स्थितीज फ्रिक्शन असं फ्रिक्शन जी वस्तूला आपल्या जागेवरून हलवू देत नाही आणि हे सर्वात जास्त असतं. ठीक आहे, सर्वात जास्त असतं. जर आपल्याला विचारलं एक्झाम मध्ये, तर सर्वात जास्त फ्रिक्शन कशामध्ये असतं किंवा सर्वात जास्त घर्षण कोणाचं असतं, तर सर्वात जास्त घर्षण हे स्थितीज घर्षण. ठीक आहे, स्टॅटिक फ्रिक्शन काय करतं, सर्वात जास्त घर्षण अप्लाय करतं. ठीक आहे, बॉडीवर. हे झालं स्टॅटिक फ्रिक्शन. त्याच्यानंतर बघूया रोलिंग फ्रिक्शन. तुम्हाला समजलंच असेल, समजा जमिनीवर एखादा चेंडू आहे, तो काय होत आहे, रोल होत आहे. बरोबर आहे, रोल होत पुढे जात आहे. या प्रकारचं फ्रिक्शन काय असतं, रोलिंग असतं. बरोबर आहे, आणि रोलिंग फ्रिक्शन काय असतं, फार कमी असतं. सर्वात कमी फ्रिक्शन असणार कोणतं, सर्वात कमी. ठीक आहे, सर्वात कमी ते म्हणजे कोणतं, रोलिंग फ्रिक्शन. त्याच्यानंतर समजा परत हीच बॉडी काय होऊन राहिली आहे, या पृष्ठभागावरून स्लाइड होऊन राहिली आहे, म्हणजे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जात आहे. बरोबर आहे, स्लाइड होऊन राहिली आहे, ती कोणतं झालं, स्लाइडिंग फ्रिक्शन. आणि समजा एखादा शाफ्ट वगैरे आहे, पिवोट मध्ये काय करताय, फिरत आहे, किंवा आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन वस्तू एका ठिकाणी आपण काय केलंय, पॅक केलंय, म्हणजे अटकून ठेवलंय, त्यांच्यातील फ्रिक्शन म्हणजे कोणतं आलं, पिवोट फ्रिक्शन. ठीक आहे, सर्वात जास्त स्टॅटिक फ्रिक्शन आणि सर्वात कमी रोलिंग फ्रिक्शन. जर मी त्यांचा जर संबंध काढतो म्हटलं तर बघा, असं लिहू शकतो मी की
स्टॅटिक फ्रिक्शन सर्वात जास्त असतं आणि त्याच्यापेक्षा कमी असतं स्लायडिंग फ्रिक्शन. ठीक आहे, स्लायडिंग फ्रिक्शन आणि त्याच्यापेक्षा सर्वात कमी म्हणजे रोलिंग फ्रिक्शन. या प्रकारे आपण एक फॉर्म्युला जनरेट करू शकतो. ठीक आहे, तर हे झालं तुमचं घर्षणाचे प्रकार. तर विद्यार्थी मित्रांनो, आता जाणून घेऊया घर्षणाचे नियम, म्हणजे त्याला काय म्हणतात, लॉ ऑफ फ्रिक्शन. म्हणजे घर्षण जे कशावर डिपेंड आहे किंवा कशावर डिपेंड नाही त्या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला इथे दिलेली आहे. बघा, पहिला नियम काय सांगतो, घर्षण हे सरफेसच्या प्रकारावर डिपेंड करते. म्हणजे बघा, सरफेस म्हणजे पृष्ठभाग, पृष्ठभागाच्या प्रकारावर. कसा, समजा एखादा पृष्ठभाग असेल, ठीक आहे, आता एखादी बॉडी आहे एखादी, ठीक आहे, आता याचा सरफेस बघा एकदम प्लेन म्हणजे एकदम गुडगुडीत आहे. ठीक आहे, आणि परत एखादी आपण अशी बॉडी घेऊ, ठीक आहे, एखादी अशी वस्तू घेऊ का तिचा सरफेस कसा आहे, एकदम असा खरबडीत असेल. ठीक आहे, म्हणजे हिचा सरफेस कसा आहे, एकदम गुडगुडीत, आणि याचा म्हणजे असा खळबळ आहे. ठीक आहे, तर जिचा सरफेस गुडगुडीत असेल तिचं फ्रिक्शन काय असेल, कमी असेल, तिचं घर्षण कसं असेल, कमी असेल. परंतु ज्याचा असा खरबडीत प्रकारचा असेल सरफेस पृष्ठभाग, तिथे फ्रिक्शन काय असेल, नक्कीच जास्त असेल. म्हणजे फ्रिक्शन किंवा घर्षण हे सरफेसच्या प्रकारावर अवलंबून असते. ठीक आहे, त्यानंतर डिपेंड्स ऑन प्रेशर किंवा वेट. म्हणजे समजा आता एका सरफेसवर आपण काय केलंय, बॉडी ठेवली आहे. आता या बॉडीचं वेट किती आहे, ठीक आहे, वेट म्हणा किंवा ते किती दाब लावतंय, ठीक आहे, दाब किंवा आपण त्याचं वजन सुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे, याच्यावर डिपेंड करतंय. समजा लहान वस्तू असेल, कमी वजन असेल, तर ती काय करेल, त्याला कमी फ्रिक्शनल फोर्स अप्लाय करेल. ठीक आहे, परंतु जर हीच वस्तू आता आपण मोठी घेतली, परत काय झाली आहे, या वस्तू याच्या ठिकाणी आपण काय ठेवली, एक मोठी वस्तू ठेवली आहे. ठीक आहे, आता ही मोठी वस्तू असणार आहे, हिचं वजन निश्चितच काय असणार आहे, या वस्तूपेक्षा जास्त असणार आहे. म्हणून यामधील फ्रिक्शनल फोर्स किती असणार आहे, जास्त असणार आहे. फ्रिक्शनल फोर्स बघा, फ्रिक्शनल फोर्स जो आहे तो समप्रमाणात असतो या वस्तूच्या वजनाच्या. ठीक आहे, फ्रिक्शनल फोर्स जो आहे तो वस्तूच्या वजनाच्या समप्रमाणात असतो. ठीक आहे, तर डिपेंड्स अपॉन टेम्परेचर. तर फ्रिक्शन जो आहे ते काय करते, तापमानावर डिपेंड करतं. म्हणजे तापमानावर सुद्धा काय असतं, फ्रिक्शन काय करतं, डिपेंड करतं. त्यानंतर बघूया इंडिपेंडंट ऑन एरिया. म्हणजे क्षेत्रफळ, क्षेत्रफळावर डिपेंड करत नाही. म्हणजे तुमचं आपल्या बॉडीचं क्षेत्रफळ, या अशा वस्तूंचं क्षेत्रफळ किती काही असेल याच्याशी त्याचा काही संबंध नसेल. बघा, बॉडी इतकी मोठी असो की एवढी असो, ठीक आहे, याचा हा क्षेत्रफळ किती आहे याच्यावर डिपेंड करत नाही. एरिया याच्यावर डिपेंड करत नाही. अतिशय महत्वाचा प्रश्न. फ्रिक्शन हे बॉडीच्या क्षेत्रफळावर डिपेंड करत नाही. त्यानंतर बघूया डिपेंड्स ऑन मटेरियल. म्हणजे त्या पदार्थाचा मटेरियल म्हणजे पदार्थ कुठल्या वस्तूपासून बनलेला आहे तर त्याच्यावर डिपेंड करतं. फॉर एक्झाम्पल, जर एखादी वस्तू आपण काय ठेवलंय, एक असे या प्रकारे काय ठेवले आहेत, बॉक्स ठेवले आहेत. ठीक आहे, आता निश्चितच एक असेल लाकूड. ठीक आहे, एक लाकूडचा ठेवला आपण, एक धातूचा ठेवतोय, नंतर एक रबरचा ठेवतोय, आणि समजा एखादा थर्मोकॉल. ठीक आहे, थर्मोकॉल सर्वांना माहित असेल, प्लास्टिकचा प्रकार येतो. आता लाकडाचा असेल, बरोबर आहे, हा काही ना काही फ्रिक्शन अप्लाय करेल, फ्रिक्शनल फोर्स अप्लाय करेल. धातूचा सुद्धा फ्रिक्शन अप्लाय करेल. रबरचा सर्वात जास्त फ्रिक्शन अप्लाय करेल. ठीक आहे, रबरचा सर्वात जास्त फ्रिक्शन अप्लाय करेल. त्याच्यानंतर थर्मोकॉल तर काय म्हणजे एकदम असे टिस्कू जे मारले त्याच्यावर तो काय होईल, 10 फूट दूर जाऊन पडेल. तर या प्रकारे म्हणजे फ्रिक्शनल फोर्स कसा डिपेंड करतो त्या पदार्थाच्या मटेरियलवर. ठीक आहे, हे झाले नियम, घर्षणाचे नियम. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया घर्षणाचे फायदे. घर्षणाचे बघा काही फायदे आहेत. म्हणजे आपण असं म्हणू शकतो, घर्षणामुळे आपण चालू शकतो. ठीक आहे, मनुष्य काय करू शकतो, चालू शकतो जमिनीवर. ठीक आहे, चालू शकतो, आपण जमिनीवर चालू शकतो कारण फ्रिक्शन होतीये. बरोबर आहे. जर आपल्या पायांमध्ये आणि जमिनीत जर फ्रिक्शन नसतं तर आपण काय झालं असतं, घसरलो असतो. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही एखाद्या काचावर, ठीक आहे, हा जर समजा एखादा ग्लास असेल किंवा काच असेल आणि याच्यावर जर ऑइल सांडलं असेल, ठीक आहे, ऑइल सांडलं असेल आणि त्याच्यावर जर आपण चालण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला चालण्याला थोडासा त्रास होईल. बरोबर आहे, आपण घसरून पडू त्याच्यावरून. तर फ्रिक्शनामुळे आपण काय करू शकतो, चालू शकतो. त्यानंतर दुसरं एक्झाम्पल असं सांगता येईल की समजा एक पुली आहे. ठीक आहे, या पुलीवरून या पुलीवर 2 पुली आहे. या 2 पुलीवर काय करतात, आपल्याला पॉवर ट्रान्समिट करायचा आहे बेल्टच्या सहाय्याने. ठीक आहे,
तर या दोघांमध्ये काय असतं, फ्रिक्शन असतं, बरोबर आहे. या फ्रिक्शनमध्ये बेल्ट आणि पुलीमध्ये असलेल्या फ्रिक्शनमुळे काय होऊ शकतो, आपण पॉवर ट्रान्समिट करू शकतो, बरोबर. फ्रिक्शनमुळेच काय करू शकतो, या सर्व गोष्टी आपण ट्रान्सफर करू शकतो. त्यानंतर फ्रिक्शनमुळे काय होतं, हीट जनरेट होते. फ्रिक्शनमुळे काय होतं, हीट जनरेट करू शकतो आपण, ठीक आहे. एक हा फायदा ऍक्च्युली फायदा सुद्धा आहे आणि काही ठिकाणी तोटा सुद्धा आहे, ठीक आहे. तर एक लक्षात ठेवा, फ्रिक्शनमुळे काय होतं, हीट जनरेट होतं. त्यानंतर आपण असंही म्हणू शकतो, आपली टू व्हीलर किंवा फोर व्हीलर म्हणा, व्हेकल, ठीक आहे. व्हेकल असेल टू व्हीलर किंवा फोर व्हीलर, तर या प्रकारे जर व्हेकल असेल तर आपल्याला गाडीला वगैरे थांबवायचं असेल तर आपल्याला काय लावावं लागेल, ब्रेक लावावं लागेल, बरोबर आहे. आपल्याला काय लावावं लागेल, ब्रेक लावावं लागेल. आणि ब्रेक अप्लाय केल्यानंतर काय होईल, गाडी थांबेल. आता गाडी कशी थांबणार, तर टायर आणि रोड यांच्यामध्ये काय असतं, फ्रिक्शन असतं. सोबत इथे ब्रेक असतो, ब्रेक आणि तिथे एक घर्षण पॅड असतो, ठीक आहे. यांच्या दोघांमध्ये काय होतं, फ्रिक्शन होतं. या फ्रिक्शन फोर्समुळे काय होतं, गाडी आपल्याला थांबवता येते. तर यासारखे अनंत भरपूर सारे काय त्याचे एक्झाम्पल सांगता येईल आपल्याला, म्हणजे फ्रिक्शनचे फायदे सांगता येईल. परंतु सोबतच याचे काय असतात, तोटे असतात. सोबतच काय असतात, तोटे. तर तोटे बघूया आपण नेमकं काय असतात. तोटे किंवा नुकसान म्हटलं तर चालेल. सर्वात पहिल्यांदा वस्तूंची झीज होते. काय होणार आहे, वस्तूंची झीज होते. आता दोन लोखंडाच्या वस्तू एकमेकांना जर घातल्या गेल्या तर नक्कीच काय होणार आहे, त्यांच्यामध्ये झीज होणार आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर कार्यक्षमता काय होते, कमी होऊन जाते. झीज होते, म्हणजे जी काही मशीन वगैरे असेल त्यांची कार्यक्षमता काय होऊन जाईल, कमी होऊन जाईल. त्यानंतर त्यांची लाईफ, ठीक आहे, लाईफ काय होऊन जाईल, कमी होऊन जाईल. झीज होऊन राहिली आहे, कार्यक्षमता कमी होऊन राहिली आहे. झीज होता होता काय होईल, त्या वस्तूची लाईफ काय होऊन जाईल, कमी होऊन जाईल. म्हणजे आपल्याला जितक्या काळासाठी ती वापरायची आहे त्याच्यापेक्षा ती कमी वापरेल, ठीक आहे. म्हणजे आधीच खराब होऊन जाईल. हे झाले तिचे तोटे. या प्रकारे काय होतात, फ्रिक्शनचे काही तोटे आहेत. आता बघूया त्याचे कमी करण्याचे उपाय. म्हणजे आपल्याला समजा फ्रिक्शन किंवा घर्षण काय करायचं आहे, कमी करायचं आहे. घर्षण कमी करण्याचे उपाय. तर घर्षण बघा आपण काय करू शकतो. सर्वात पहिल्यांदा उपाय, आपण गुडगुडीत, ठीक आहे, गुडगुडीत असा पृष्ठभागाचा उपयोग करू, ठीक आहे. गुडगुडीत पृष्ठभाग वापरून, ठीक आहे. कारण तो सरफेसवर डिपेंड करतं, टाईप ऑफ मटेरियल म्हणजे टाईप ऑफ सरफेसवर डिपेंड करतं. म्हणून आपण त्याचा पृष्ठभाग कसा वापरणार आहे, एकदम गुडगुडीत वापरणार आहे. त्यानंतर वंगणाचा उपयोग करून, ठीक आहे, वंगण किंवा लुब्रिकेशन ज्याला म्हणतात, लुब्रिकेशनचा उपयोग करून आपल्याला ऑइल, ग्रीसिंग या पद्धतीचा उपयोग करून काय करू शकतो आपण, फ्रिक्शन कमी करू शकतो. त्यानंतर चांगले मटेरियल, ठीक आहे, चांगल्या क्वालिटीचे किंवा चांगले काय करू शकतो आपण, मटेरियल वापरून, ठीक आहे, चांगले मटेरियल वापरून काय करू शकतो आपण, फ्रिक्शन कमी करू शकतो. म्हणजे असे या प्रकारचे जर विविध उपाय आपण आजमावले तर नक्कीच आपण काय करू शकतो, फ्रिक्शन कमी करू शकतो. परंतु फ्रिक्शन 100% टाळता येत नाही. 100% टाळता येत नाही. कुठल्याही बॉडीमध्ये काय असतं, फ्रिक्शन असतं म्हणजे असतंच, ठीक आहे. कमी करता येते पण टाळता येत नाही. तर हे झाले फ्रिक्शनचे फायदे, फ्रिक्शनचे फायदे, तोटे आणि काही त्याच्यावर उपाय.